आपल्याला काय करायचं आहे, जॅकोबियन ऑफ कंपोजिट फंक्शन काढायचं आहे. म्हणजे जॅकोबियन ऑफ फंक्शन म्हणजे जॅकोबियन ऑफ कंपोजिट फंक्शन. आता कंपोजिट फंक्शन आपल्याला माहीत आहे, तर एकदा बघू आपण. इथं पहिलं थेरम बघू काय आहे तो. If u1, u2, u3 are functions of y1, y2, y3, means u1, u2, u3 depends on y1, y2, y3. At the same time, y1, y2, y3 are functions of x1, x2, x3. Means this u1, u2, u3 depends on y1, y1, y2, y3, and this y1, y2, y3 are depends on x1, x2, x3. Then show that Jacobian of u1, u2, u3 with respect to x1, x2, x3 is equal to the product of two Jacobian. In that two, first one is the Jacobian of u1, u2, u3 with respect to y1, y2 and y3, and second Jacobian is the Jacobian of y1, y2, y3 with respect to x1, x2, x3. Given काय दिलं आपल्याला, u1, u2, u3 are functions of y1, y2, y3 and y1, y2 are the functions of x1, x2, 3. फर्स्ट लाइन काय आहे, u1, u2, u3 depends on y1, y2 and y3, and y1, y2 depends on x1, x2 and x3. u1, u2, u3 depends on y1, y2, y3 and y1, y2 depends on x1, x2, x3. Then u1, u2, u3 depends on x1, x2, x3 indirectly. त्यालाच आपण काय म्हणणार आहे, then u1, u2, u3 are composite function of x1, x2, x3. इथं काय, u1, u2, u3 depends on y1, y2, y3 and y1, y2, y3 depends on x1, x2, x3. means u1, u2 depends on x1, x2, x3 independently, indirectly. म्हणून त्याला आपण काय म्हणू, u1, u2 are the composite function of x1, x2, x3. आता आपल्याला काढायचं काय, जॅकोबियन काढायचं आहे. नाव वी हॅव टू फाइंड काय काढायचं आहे, जॅकोबियन ऑफ u1, u2 and u3 with respect to x1, x2 and x3 हा जॅकोबियन काढायचा आहे. याचे एलिमेंट्स काय असतील, पार्शियल डेरिव्हेटिव्ह ऑफ u1, पार्शियल डेरिव्हेटिव्ह ऑफ u1, पार्शियल डेरिव्हेटिव्ह ऑफ u1 with respect to x1, x2 and x3, partial derivative of u2, partial derivative of u2, partial derivative of u2 with respect to x1, x2 and x3. In the third row, partial derivative of u3, partial derivative of u3 and partial derivative of u3 with respect to x1 and x2 and x3. हे जे काढायचं आपल्याला, ही काय जे दाखवायचं आहे त्याची LHS आहे. आपण LHS घेतली. काय LHS, जॅकोबियन ऑफ u1, u2, u3 विथ रिस्पेक्ट टू x1, x2, x3. हा जॅकोबियन म्हणजे काय आपल्याला माहीत आहे, इट इज द डिटर्मिनंट अँड इट कंटेन्स n फर्स्ट ऑर्डर पार्शियल डेरिव्हेटिव्ज. इन द फर्स्ट रो देअर आर partial derivatives of u1 with respect to x1, x2, x3. In the second, partial derivatives of u2 with respect to x1, x2, x3. In the third row, partial derivative of u3 with respect to x1, x2, xn. आता हे एक वन बाय वन आपण हे पार्शियल डेरिव्हेटिव्स काढू आणि पुढं बघू काय करायचं आहे. गिवन काय दिलं आपल्याला, u1, u2 and u3 depends on y1, y2 and y3, and this y1, y2, x1, x2 and x3. म्हणजे हा u1 आहे, हा तिघावर डिपेंड आहे. हा u2 कोणावर आहे, ह्या तिघावर डिपेंड आहे. u3 कोणावर आहे, u1 तिघावर डिपेंड आहे, u2 तिघावर डिपेंड आहे, u3 तिघावर डिपेंड आहे. ॲट द सेम टाईम
y1 कोणावर डिपेंड आहे, x1 x2 x3वर. y2 कुठं डिपेंड आहे, ह्या तिघावर. y3 कोणावरच आहे, ह्या तिघावर डिपेंड आहे. म्हणजे u1 इज इनडायरेक्टली डिपेंड ऑन x1 x2 अँड x3. आता आपण यातला एक घेऊ पहिला. u1 कोणावर डिपेंड आहे, y1 y2 आणि y3. आणि y1 y2 y3 कोणावर डिपेंड आहे, x1वर डिपेंड आहे, x2वर डिपेंड आहे आणि x3वर डिपेंड आहे. त्यातलं आपण फक्त याच्यावर डिपेंड आहे याचं घेऊ. मग काय होईल, पार्शियल डेरिव्हेटिव्ह ऑफ u1, पार्शियल डेरिव्हेटिव्ह ऑफ u1, पार्शियल डेरिव्हेटिव्ह ऑफ u1. आता पार्शियल डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू काय घेणार आहे आपण, x1 घेणार आहे पहिल्यांदा. त्यानंतर कोणाशी घेणार आहे, पार्शियल डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू x2. नंतर पार्शियल डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू x3. u1 कोणावर डिपेंड आहे, y1 y2 y3. आणि हे y1 ह्या तिघावर डिपेंड आहे, y2 ह्या तिघावर आहे, y3 ह्या तिघावर आहे, y2 y1 तिघावर आहे, y2 ह्या तिघावर आहे आणि y3 ह्या तिघावर डिपेंड आहे. त्यातला एक घेतला मी. y1 डिपेंड, y1 y2 y3 डिपेंड्स ऑन x1. आता मी पार्शियल डेरिव्हेटिव्ह काय घेतो, विथ रिस्पेक्ट टू u. मग याचा पार्शियल डेरिव्हेटिव्ह u1चा विथ रिस्पेक्ट टू x1. मग इथं u1मध्ये कोण असणार आहे, y1 असणार आहे. म्हणजे आपल्याला काय करायला लागेल, पार्शियल डेरिव्हेटिव्ह ऑफ u1 कोणाचं घ्यायला लागेल, प्लस पार्शियल डेरिव्हेटिव्ह ऑफ u1 प्लस पार्शियल डेरिव्हेटिव्ह ऑफ u1. बिकॉज u1 इज द फंक्शन ऑफ y1 y2 अँड y3. u1 म्हणजे का नाही, u1 इज द रिलेशन बिटवीन y1 y2 y3. म्हणजे आणि आपल्याला काय करायचं आहे, विथ रिस्पेक्ट टू x1 काढायचं आहे. u1मध्ये कोण आहे, y1 y2 y3. आणि मला काढायचं आहे त्याचा डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू x1. म्हणजे y1 कोणावर आहे, x1 आहे. म्हणजे हे इनडायरेक्टली डिपेंड आहे, डायरेक्ट नाही. म्हणून u1चा आपण काय करणार, पार्शियल डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू y1. u1चा विथ रिस्पेक्ट टू पार्शियल डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू y2 विथ रिस्पेक्ट टू y3. u1मध्ये तिघ आहेत म्हणजे 3 डेरिव्हेटिव्ह मिळाले. u1चा फर्स्ट ऑर्डर पार्शियल डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू y1, partial derivative with respect to y2 and partial derivative with respect to y3. At the same time y1 depends on directly x1, therefore the partial derivative of y1 with respect to x1. y1 is also depend on x1 x2 x3. Here see, y1 is depend on x1 x2 and x3. आणि मी तर काय लिहितो, y1 डिपेंड ऑन ओनली x1. y1 डिपेंड ऑन x1 मीन्स सिम्पली इट इज द y ऑफ x. y डिपेंड्स ऑन x. जर आपण सिंगल इंडिपेंडंट व्हेरिएबल असेल तर त्यावेळेस आपण काय करतो, टोटल डेरिव्हेटिव्ह घेतो dy/dx. आता इथं काय, मोर दॅन वन इंडिपेंडंट व्हेरिएबल 1 2 अँड 3. आणि मी काय करणार आहे, पार्शियल डेरिव्हेटिव्ह ऑफ y1 विथ रिस्पेक्ट टू x1 घेणार आहे. त्यामुळं हे काय होईल, बाकीचे दोन कॉन्स्टंट येतील. म्हणून ह्याचा काय घ्यायला लागेल, मला पार्शियल डेरिव्हेटिव्ह घ्यायला लागेल. ॲट द सेम टाईम u1चा विथ रिस्पेक्ट टू आपण y2 घेतला आहे. मग पार्शियल डेरिव्हेटिव्ह ऑफ y2 विथ रिस्पेक्ट टू काय घ्यायला लागलो आहे मी, x1. आणि इथंसुद्धा काय, पार्शियल डेरिव्हेटिव्ह ऑफ y3 विथ रिस्पेक्ट टू x1. आता एक पार्ट पूर्ण झाला. आता काय करू, हा u1च आहे. u1 कोणावर डिपेंड आहे, तिघावर. आणि हे तिघं आता x1च्या ऐवजी कोणावर डिपेंडंट आहे घेणार मी, x2वर. म्हणजे पार्शियल डेरिव्हेटिव्ह ऑफ u1 विथ रिस्पेक्ट टू x2. मग काय होईल, u1 डिपेंड्स ऑन y1 y2 y3. म्हणजे पार्शियल डेरिव्हेटिव्ह ऑफ y1, पार्शियल डेरिव्हेटिव्ह ऑफ y1, पार्शियल डेरिव्हेटिव्ह ऑफ y1. बरोबर, पार्शियल डेरिव्हेटिव्ह u1 काय असणार, u1. आणि हे काय असणार, u1. u1चा विथ रिस्पेक्ट टू y1 y2 अँड y3. आणि y1 कोणावर डिपेंड असणार आहे, x2वर. हे y2 कोणावर डिपेंड असणार, x2वर. हे y3 कोणावर डिपेंड असणार, x3वर, x2वर. अशा पद्धतीनं मला डेरिव्हेटिव्ह. आता हे u1 y1 y2 y3वर डिपेंड आहे. y1 y2 y3 डिपेंड ऑन नाव x3.
म्हणजे पार्शियल डेरिव्हेटिव्ह ऑफ u1 विथ रिस्पेक्ट टू x3 म्हणजे पार्शियल डेरिव्हेटिव्ह ऑफ u1, पार्शियल डेरिव्हेटिव्ह ऑफ u1 and partial derivative of u1 with respect to y1, y2 and y3. Now this y1 depends on x3. It means partial derivative of y1, partial derivative of y2 and partial derivative of y3 means y1 depends on x3, y2 depends on x3, y3 depends on x3. Thus we get the partial derivative of u1 with respect to x3 when the u1 is a composite function of x1, x2, x3. अशा 3 टर्म्स मिळाल्या. आपण काय केलं इथं u1 डिफरन्शिएट केलं विथ रिस्पेक्ट टू x1, x2, x3 3. ॲट द सेम टाईम u1च्या ठिकाणी मी u2 घेतलं तर काय मिळालं आणखीन 3 इक्वेशन आणि u3 घेतली की आणखीन 3 इक्वेशन्स मिळतील. अशी मला 6 पार्शियल ऑर्डर डेरिव्हेटिव्ज मिळतील. आता हे मी सिम्प्लिफाय करतो थोडं. आता इथं बघा पहिलं हे 3 आहेत. मी काय करतो आहे समेशनच्या भाषेत लिहितो. समेशन कसं असतायचं u1 फिक्स आहे आपला u1 पार्शियल डेरिव्हेटिव्ह ऑफ u1 आणि पार्शियल डेरिव्हेटिव्ह ऑफ y1, y2, y3 त्याच्याऐवजी केलं की y केलं मी आणि पार्शियल डेरिव्हेटिव्ह ऑफ y विथ रिस्पेक्ट टू x1. आता हे बघा u1 तिन्ही कसे आहेत सेम आहेत म्हणून u1 हे तिन्ही सेम आहेत x1 म्हणून मी इथं काय लिहिलं x1 लिहिलं आणि इथं u1 लिहिलं. आता मी काय करणार पार्शियल डेरिव्हेटिव्ह ऑफ दिस. आता इथं y1 आहे y1 y2 y3 म्हणजे हे दोन्ही सेम आहेत y म्हणजे i किती आहे i इक्वल टू 1 अँड i इक्वल टू अप टू 3. 1 टाकलं की काय होईल फर्स्ट टर्म मिळेल y1 2 टाकलं की सेकंड टर्म, थर्ड टाकलं की थर्ड आणि ह्या समेशनचा अर्थ काय होतं त्यांची बेरीज i इक्वल टू 1 प्लस दिस, i इक्वल टू 2 प्लस दिस, i इक्वल टू 3 प्लस दिस plus 1, 2 and 3. Similarly, here we write for third. I equal to 1 to 3. Partial derivative of u1 with respect to now x2 and x2. u1 and u1 with respect to च्या ठिकाणी काय टाकायचं 1 वी गेट फर्स्ट टर्म, 2 टाकलं की ही सेकंड टर्म, 3 टाकलं की u1 अपॉन डावा y3 अपॉन x2 वी गेट द लास्ट टर्म. Similarly here for this last equation, third equation, I equal to 1 to 3. Partial derivative of u1 fix विथ रिस्पेक्ट टू x3 कसं आहे फिक्स आहे आणि इथं काय y1 y2 आणि y3 म्हणजे पार्शियल डेरिव्हेटिव्ह ऑफ पार्शियल डेरिव्हेटिव्ह ऑफ i1 टाकलं की पहिले टर्म, 2 टाकले की दुसरे आणि 3 टाकलं की तिसरी टर्म मिळेल. अशा पद्धतीने मला 3 इक्वेशन्स मिळाले 1, 2, 3. पार्शियल डेरिव्हेटिव्ह ऑफ u1 विथ रिस्पेक्ट टू x1, पार्शियल डेरिव्हेटिव्ह ऑफ u1 विथ रिस्पेक्ट टू x2 आणि पार्शियल डेरिव्हेटिव्ह u1 विथ रिस्पेक्ट टू x3. इथं थांबू आपण.